आज आपण बघणार आहोत गव्हाच्या जाडसर पिठापासून बनलेल्या उकऱ्या। महाराष्ट्रन पारंपरिक पदार्थ आहे। साहित्य: एक वाटी जाडसर कणिक। आपण बघू शकता ही एकदम जाडसर कणिक आहे। ही आपण न चाळता कोंड्यासहित घेतलेली आहे। ओवा, साजूक तूप, थोडीशी साखर, थोडं मीठ, भिजवण्यापुरतं दूध, एक वाटी कणिक, थोडासा ओवा, 3 ते 4 चमचे साजूक तूप, थोडंसं मीठ, थोडी चवीपुरती साखर, भिजवण्यापुरतं दूध। हे छान घट्ट भिजवायचं आहे। हे आपण भिजवलेलं आहे। इथे मी पहिलेच भिजून ठेवले। आता आपण याच्या उकऱ्या करून घेऊया। थोडंसं लाटून घेऊ। याचं पण आपल्याला थोडा साठा करायचा आहे। साठा म्हणजे याला थोडं तूप लावूया, थोडीशी कणिक लावूया। आता हे फोल्ड करायचं आहे हलक्या हाताने। आता आपल्याला ह्या हातावर थापायचं आहे। आता हे तर न लाटता आपल्याला त्या हातावर थापायचं आहे। आपण बघू शकता मी कशा ह्या त्रिकोणी केलेल्या आहे। त्याच्यामुळं आपण पळपटर न लाटता आपल्याला अशा हाताने, हलक्या हाताने ह्या अशा थापून घ्यायच्या आहे। अशा 2-3 तयार करून घेऊया। याचं साठा करणं मात्र खूप जरुरीचं असतं, कारण त्याला ते पूड पूड यायला पाहिजे। त्याच्यामुळे थोडं तूप लावूया, थोडीशी साधी कणिक म्हणजे आपली नॉर्मल नेहमीची, फोल्ड करूया। परत याला थोडंसं तूप लावूया, थोडी साधी कणिक, ही आपण आता न लाटता हे आपल्याला हातावर करायचं आहे। म्हणजे हातावर केल्यामुळे याचं एक एक पूड आपली मोकळी होईल। हा खूप जुना पदार्थ आहे। हा आपल्या महाराष्ट्रात म्हणा किंवा इतर ठिकाणी म्हणा खूप वर्षापासून चालत आलेला आहे। याचा आकार तुम्हाला थोडासा अजून छान पाहिजे असेल तर आपण थोडंसं असे कट पण करून घेऊया। हलक्या हाताने आपल्याला थोडेशा हळूहळू बेक करायचे। इतर साजूक तूप सूर्याकडे दुधात भिजवलेलं असल्यामुळे आणखीनच थोडं रुचकर लागतं। खूप हलक्या हाताने आपल्याला भाजायचे आहे। आपण बघू शकता इथे मी पहिले बनवलेले आहेत त्या। आपल्याला हे असे पूड याचे यायला पाहिजे। ह्या मंद गॅसवर 10 ते 15 मिनिट आपण हळूहळू हळूहळू बेक करून घेऊया।
हे आता पूड यायला आपली सुरुवात झाली नाही, हे असे असे हळूच याचे दोन पूड पडतात, हे दूध ओवा आणि घरची कणिक. घरची कणिक म्हणजे आपण दळून आणताना, गहू दळून आणताना ती जाडसर दळून आणायची, ती आपण चाळून घेणार नाही आहे. आणि त्याचा कोंडा सहित ती घ्यायची, कोंडा सहित घेतलेल्या कणकीमुळे ते आपले अजून पौष्टिक होणार. आता ही आपली अशी भाजलेली छान, आपण बघू शकता पारंपरिक उकरी. आपण हे मायक्रोओव्हनमध्ये सुद्धा आपण बेक करू शकतो. मायक्रोओव्हनमध्ये साधारणतः 5 ते 10 मिनटं आपण हे बेक करू शकतो.